सांगावंसं वाटतं, पैसे कसे कमवायचे, पैशाने पैसा कसा वाढवायचा, पैसा वाचवायचा आणि तो चांगल्या कामासाठी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करण्यासाठी कसा वापरायचा, हे शिक्षण आपल्या शाळा कॉलेजमध्ये दिलं गेलं पाहिजे. पण हे न दिल्यामुळे आज आपल्या मुलांना माहीत नाहीये की पैसे कसे वाढवायचे आहेत. आज शेअर मार्केटमध्ये गुंतवून पैसा आपण कसा पैसा कमवायचा, अर्थात इथे हा पैसाच आपल्याला कमवून देणार आहे, पैशानेच पैसा वाढतो, मनी अट्रॅक्ट्स मनी, सगळं ठीक आहे. पण आपल्या शाळा कॉलेजमध्ये हे नॉलेज न दिलं गेल्यामुळे आपली मुलं अजूनही कोणाच्या ना कोणाच्या हाताखाली जॉब करत आहेत. पण मला ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये बदलायची, बदललेली दिसली पाहिजे. आणि ही बदललेली दिसणं शक्य आहे केव्हा, तर तुम्ही जे काही आज शिकताय, जे काही शेअर मार्केटचे धडे घेत आहात माझ्याकडून, ते धडे तुम्ही तुमच्या पिढीला शिकवा. माझी ही कळकळ आहे की आज तुमची जी मुलं असतील, लहान असतील, जी काही असतील, त्या पिढीला या शेअर मार्केटचे संस्कार घडू दे. त्यांना लहानपणापासून पैशाचं महत्त्व कळू देत. त्यांच्या समोर मोबाईलमध्ये असू देत ना शेअर मार्केटचा चार्ट काढून ठेवा. त्या निफ्टी सेन्सेक्स सगळं काही लॅपटॉप समोर त्यांच्या समोर ठेवा. कार्टून फिल्म्स वगैरे बघण्यापेक्षा, टीव्ही बघण्यापेक्षा हे दाखवा त्यांना, हे काय असतं, ह्या कॅन्डल्स कशा वर खाली फ्लक्च्युएट होतात हे त्यांच्या डोळ्याने दिसू देत. हे त्यांना लहानपणापासून जर दिसलं तर पुढे जाऊन त्या मुलांना दुसऱ्या कोणाच्या तरी हाताखाली नोकरी करावी लागणार नाही. चांगलं ज्ञान, चांगला पोर्टफोलिओ घडवायचा कसा, हे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून किंवा ट्रेडिंग करून आपण कसे पैसे कमवू शकतो, हे जर ज्ञान मुलांना तुमच्या कोणी देऊ शकत असेल तर ते फक्त तुम्ही देऊ शकताय. आणि ही त्याच्यासाठी योग्य वेळ आहे. कारण प्रीती राणे एकच आहे, मी सगळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, मलाही काही लिमिटेशन आहेत, मर्यादा आहेत. परंतु जे जे तुमच्यासारखे जे कोणी माझ्याकडून शिकत आहेत, मला असं वाटतं की तुमच्या संपर्कात जी जी माणसं येतात, जी कोणी मुलं बाळं येतात, पुढची होणारी जी काही भविष्यात पिढी असणार आहे, त्यांना या तुमच्या मार्फत हे सगळं नॉलेज पसरू दे, पोहोचू दे, जेणेकरून पुढे जाऊन ते सुद्धा या मार्फत शेअर मार्केटच्या मार्फत भरपूर पैसे कमवतील आणि दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या हाताखाली कोणाला तरी नक्कीच नोकरदार म्हणून ठेवतील. ही माझी कळकळ आहे. त्यामुळे आजच्या दिवशी या म्युच्युअल फंडचा टॉपिक मी इथेच संपवत आहे. पुढच्या भागात एक नवीन विषय घेऊन येणार आहे, तो म्हणजे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट. स्वतःचा पोर्टफोलिओ आपण कसा तयार करू शकतो, कमीत कमी कालावधीमध्ये आपण जास्तीत जास्त नफा कसा मिळवू शकतो आणि हा आपली जी काही ही वेल्थ आहे ही चांगल्या प्रकारे कशी क्रिएट करू शकतो, हे सगळं आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आज आपण इथेच थांबू.